करीत आहे. पण शेतकऱ्यांना फळझाडे लागवडीसाठी धनादेश वितरित करीत आहे. ग्रामीण उपजीविका वृक्षारोपण कार्यक्रमा अंतर्गत बुलढाणा व अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांना सीताफळ व आंब्याचे रोपांचे मोफत वितरण शेतकरी वर्गास करण्यात येत आहे. या योजनेचा उपक्रम सुनगाव येथे खिचून आणण्यात पंचायत समिती उपसभापती महादेवराव धोडे व शेतकरी मंगेश धोडे यांचा मोलाचा वाटा आहे. या योजनेच्या माध्यमातून येथील शेतकऱ्यांना सीताफळ व आंब्याच्या रोपांचे वाटप निःशुल्क करण्यात आले. ही संस्था बाजारात 150 ते 200 रुपये किमतीची फळझाडांची रोपे ही शेतकऱ्यास विनामूल्य देत आहे. याशिवाय रोपाचा प्रत्येकी 20 रुपये संगोपन खर्च देत आहे आणि ठिबक सिंचनसाठी 30% प्रोत्साहनपर रक्कम देत आहे. या कार्यक्रमा अंतर्गत शेतकऱ्यांना सीताफळ आंबा रोपांचे वाटप करण्यात आले. संस्थेचे राज्य समन्वयक सारभूरकर यांनी शेतकऱ्यांना या कार्यक्रमा अंतर्गत मार्गदर्शन केले. यावेळी शेतकरी प्रेमसिंह पवार, विकास धुळे, राजेश पाटील, हरी हागे आदी शेतकरी यावेळी उपस्थित होते. नमस्कार, मी आहे भिकू सारभूरकर, बुलढाणा महाराष्ट्र मधून. आज ग्रामीण उपजीविका कार्यक्रम या माध्यमातून DHL आणि संकल्प तरुण यांच्या माध्यमातून जवळपास विदर्भात फळबाग योजनेसाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी व उत्पादन वाढावं यासाठी मोफत फळझाड वाटत आहे. त्यामुळे संकल्पतरू फाउंडेशनचे काम जवळपास 5 वर्ष झाली बुलढाणा जिल्ह्यात सुरू होते. या मंगेश धुर्डे आणि यांच्या माध्यमातून इथं संपर्क झाला आणि या गावात जळगाव जामोद तालुक्यातसुद्धा इथून कलम वाटण्यात आले. तरी सर्व शेतकऱ्यांना मोफतच झाडं दिले जात आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नात भरघोस वाढ होईल अशी अपेक्षा करून व शेतकरी झाडं जगवतील याची अपेक्षा करून अशी झाडे वाटण्यात आलेली आहेत.